Learn the living word adaptation and classification. Let's recall in what different ways the diversity in living things seen. Variety of plant is found on the earth. Some plants have colorful flowers, some plants grow in water, whereas some are found to be in desert, which have a scarcity of water. Some plants are found only in snowy regions. This world is full of a variety of animals: aquatic, terrestrial, amphibian, reptilian, aerial, etc. So in this video, we see that a great variety of plants found in on the earth. Some plants have colorful flowers. Some plants grow in water, where some are to be found in desert, and which have scarcity of water. पाण्याची तिथे दुर्भिक्ष असते. Some plants are found only in snow region. तर काही plants फक्त बर्फाळ प्रदेशात आढळतात. Some plants cannot be seen without microscope. तर काही प्लांट्स इतके छोटे असतात की ते मायक्रोस्कोप शिवाय बघता येत नाहीत, सूक्ष्म दर्शकाशिवाय. तर काही प्लांट्स हे ह्यूज इन साईज, अवाढव्य असतात, जसे वडाचे झाड. लाईक प्लांट्स ॲनिमल्स टू शो डायव्हर्सिटी. जसं आपण प्लांट्समध्ये डायव्हर्सिटी पाहिली, विविधता पाहिली, तशी प्राण्यांमध्ये सुद्धा विविधता आहे. कशी आहे ती? सम प्लांट्स आर युनिसेल्युलर, others are multicellular. काही एकपेशीय आहेत, काही बहुपेशीय आहेत. Some are vertebrates, other are invertebrates. This world is full of a variety of animals. ते आपण आता व्हिडिओमध्ये बघितलेच आहेत की खूप साऱ्या विविधता आहे प्राण्यामध्ये सुद्धा. जसे की काही प्राणी ॲक्वॅटिक आहेत, टेरेस्ट्रियल आहेत, ॲम्फिबियन्स आहेत, रेप्टिलियन आहेत, तर काही एरियल आहेत. These observations give rise to the question, how did this diversity comes into being? तर याच्यावरून असं वाटतं की हे डायव्हर्सिटी जी आहे ही कशी घडली गेली. तर त्यावरती एक क्वेश्चन आहे, त्याच्याबद्दल आपण एक व्हिडिओ पाहू. Now students, can you all tell me, are the plants and animals from Kashmir and Rajasthan of the same type? No, the plants of the Kashmir and Rajasthan are not of the same type because Kashmir is a cold place, whereas Rajasthan is a hot place. To protect themselves from cold, the animals in Kashmir have thick fur and some have a fat known as blubber to keep themselves warm. Whereas in Rajasthan, to protect themselves from the extreme heat, the animals of Rajasthan have short hair on their body and no fur, and some also have a protective covering to protect their eyes from dust. The plants in Rajasthan use low amounts of water for nourishment. For example, cactus and acacia. The plant in Kashmir require more water for nourishment. For example, coniferous trees like pine and deodar. तर अशा प्रकारे आपण त्यांच्यामध्ये आढळणारी विविधता पाहिली. काश्मीरमध्ये असणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर लांब केस असतात, तर वळवंटात राहणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर लांब केस नसतात. तर काश्मीरमध्ये आढळणाऱ्या वनस्पतींना जास्त पाणी लागतं, तर वळवंटात डेझर्टमध्ये आढळणाऱ्या, राजस्थानमध्ये आढळणाऱ्या वनस्पतींना कमी पाणी लागतं, आणि त्या वनस्पती ह्या काटेरी वनस्पती असतात. आता हा समोर एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे आतापर्यंत जे आपण पाहिले चेंजेस, कसे चेंजेस आहेत, तर ते चेंजेस कसे घडलेले आहेत त्यासाठी आहे पहिला मुद्दा आहे ॲडॅप्टेशन. ग्रॅज्युअल चेंजेस, हळूवार होणारे बदल, ऑकर्स इन द बॉडी पार्ट्स, आपल्या शरीराच्या भागामध्ये, अँड ऑल्सो इन बिहेवियर्स ऑफ ऑर्गॅनिझम्स विच हेल्प्स देम ॲडजस्ट टू देअर सराउंडिंग्स. आपल्या आसपासच्या परिसरामध्ये ॲडजस्ट करून घेण्यासाठी आपल्या शरीरात होणारे बदल
Such changes are called adaptations. तर अशा बदलाला काय म्हणतात? ॲडॅप्टेशन्स म्हणतात. दे टेक्स प्लेस ओव्हर अ लॉंग पिरियड ऑफ टाईम. तर हे बदल जे असतात हे काही दिवसात नाही तर काही वर्षामध्ये, खूप वर्षामध्ये हे बदल घडून येतात. तर ॲडॅप्टेशन्समध्ये आपण सर्वप्रथम पाहूया ॲडॅप्टेशन्स इन प्लांट्स. तर ॲडॅप्टेशन्स इन प्लांट्समध्ये पाहताना तुम्हाला या चार्टमध्ये पाहायचं आहे आणि त्याचं विश्लेषण या प्रकारे करायचं आहे. जे तुम्ही प्लांट्स पाहताल त्या प्लांट्सचं नाव, त्याच्या हॅबिटॅट्स म्हणजे ते कुठे दिसून येतं, टाईप्स ऑफ रूट, त्याचे रूट्स कोणत्या प्रकारचे आहेत, त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स काय आहेत त्याच्या लिव्सचे, आणि त्याचे स्टेमची कॅरेक्टरिस्टिक कसे आहेत याचा चार्ट बनवायचा आहे. ॲडॅप्टेशन्स इन प्लांट्समध्ये आपण सगळ्यात पहिले ॲडॅप्टेशन्स इन ॲक्वॅटिक प्लांट्स पाहूत. त्यासाठी काय सांगितलं आहे? विजिट व्हॅरियस वॉटर बॉडीज सच ॲज रिव्हर, ब्रोक, पॉन्ड, लेक्स in our surroundings. What differences do you observe between terrestrial and aquatic plants? तर हे आपण नदी, तर धरण, तळे याच्या आजूबाजूचे झाडं बघितले आणि डोंगरावरचे झाडं बघितले, यामध्ये कोणते बदल दिसतील हे आपल्याला पाहायचे आहे. तर याच्याविषयी थोडं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, ते आपण इथे पाहूया. Some of aquatic plants are firmly rooted in soil. तर काही aquatic plants आहेत, जसे हे लोटस आहे, याची मुळे कुठे आहेत? जमिनीमध्ये आहेत. Their stems are submerged while leaves and flowers floated on the surface. त्याच्या मुळं कुठे आहेत? जमिनीमध्ये गेलेल्या आहेत, पण त्याचे पानं आणि फुलं कुठे आहेत? पाण्यावर तरंगत आहेत. However, some plants are entirely floated. तर काही प्लांट्स कसे आहेत? हे मुळासकट पाण्यात तरंगत आहेत, हे दिसतंय आपल्याला. दे रूट्स आर नॉट अँकर्ड इन सॉईल. तर त्यांची मुळं जे आहेत हे जमिनीमध्ये रुतलेले आहेत का? नाही, यांची मुळं जमिनीमध्ये रुतलेले नाहीत. द सर्फेस ऑफ लीव्स अँड स्टेम ऑफ द मेनी aquatic plants are covered with a waxy layer. Leaves of some aquatic plants are thin and slender like a ribbon. त्याचे पानं कसे असतात? रिबन सारखे असतात, थिन असतात. This shape helps them to withstand fast current of water. Air space in stem and petioles of aquatic plants are useful for floating in water. तर याची हे जी पानं दिसत आहेत, या पाना दिसतंय, पाण्याचा थेंब दिसतो आपल्याला. तर हा पाण्याचा थेंब म्हणजे त्याच्यावर एक वॅक्सी लेयर आहे. तो लेयर काय करतो? तर वाहत्या पाण्यामध्ये याला फ्लोट तरंगायला मदत करतो. आणि इथे एक दिसतंय आपल्याला की याचं स्टेम आहे. तर स्टेम तुम्ही लक्षपूर्वक बघितल्यावर तुम्हाला दिसेल की याला छिद्र आहेत. म्हणजे हे स्टेम कसं आहे? इयरी आहे, याला छिद्र आहेत आणि हे त्याला मदत काय करतं? ते पाण्यात तरंगासाठी हे झाडाला मदत करतं. तर आपण यूज युअर ब्रेन पॉवर या क्वेश्चन्सचं विश्लेषण करूया. व्हाय डज वॉटर ट्रिकल्स ऑफ लोटस लीव्स? लोटस प्लांट्स हॅव सुपर हायड्रोफोबिक surfaces. Water drops that fall onto them bed up and roll off. These leaves not only stay dry but also the droplets pick up the dirt particles as they roll so that the lotus leaves are self-cleaning. तर लोटसचं तुम्ही जर पान पाहिलं त्याच्यावर असं चिकट थर असतो वॅक्सी. तर तो वॅक्सी थरामुळे काय होतं? त्याच्यावर जो पडणारं पाणी आहे ते पाणी घरंगळून खाली ढकललं जातं, खाली जातं. त्यामुळे त्याच्यावर जी असणारी धूळ वगैरे साठते ती सुद्धा त्या पाण्याबरोबर वाहून जाते आणि ते पानं स्वच्छ होतात. पुढचा प्रश्न आहे, व्हाय डोंट द लीव्स ऑफ दीज प्लांट्स रूट इन द वॉटर? द लीव्स ऑफ लोटस do not root in water because they have a waxy coating on it which prevent from
rooting and decaying to that plant. Last question is that why are their roots short and fibrous? The plants that are not deep rooted and are lower to the ground have fibrous root system. It is the fibrous root that enable the plants to be quick in responding to fertilizers and be better at adapting themselves to drought condition. ॲडॅप्टेशन इन ॲक्वेटिक प्लांट्स नंतर आपल्याला पाहायचं आहे ॲडॅप्टेशन इन डेझर्ट प्लांट्स. तर त्यासाठी त्यांनी एक एक्सपेरिमेंट दिलेला आहे, तो आपण घरी करून पाहू शकता. टेक 2 पॉटेड प्लांट्स. कोणते घ्यायचे तर कॅक्टस अँड अदर लिफी प्लांट. एक कॅक्टसचं घ्यायचं आहे, हे इथे दिसते तुम्हाला, हे कॅक्टसचे प्लांट्स आहेत. एक असं प्लांट घ्यायचं आहे आणि दुसरे कोणतंही आपलं पानांचं प्लांट घ्यायचं आहे. टाय प्लास्टिक बॅग्स लूजली अराउंड द लीव्ज. त्याच्या दोन्ही ह्याच्या पानाभोवती अशी प्लॅस्टिक बॅग बांधायची आणि दुसरं आपलं कोणतं आंब्याचं पान असेल कोणत्याही पानाभोवती एक प्लॅस्टिक बॅग बांधायची. 2 plants and keep them in sunlight. त्याला सूर्यप्रकाशात ठेवायचं आहे. फ्रॉम अर्ली इन द मॉर्निंग. सकाळी लवकर ठेवायचं आहे. इन द आफ्टरनून ब्रिंग दोज पॉट्स इन टू अ क्लासरूम अँड ऑब्झर्व दम. नंतर त्यांना क्लासरूममध्ये आणा आणि त्याचं ऑब्झर्वेशन करा. हॅज द सेम क्वांटिटी ऑफ वॉटर कलेक्टेड इन बोथ बॅग. तर या दोन्ही बॅगमध्ये सारख्याच प्रमाणात पाणी जमा झालेलं असेल का? डेझर्ट प्लांट्स आर आयदर लीफलेस. तर हे डेझर्टमधले जे प्लांट असतात ह्याला हे पाने नसतात, तर हे लीफलेस असतं. देअर लीव्स आर इन स्मॉल निडल्स ऑर हॅव बीन मॉडिफाईड इन टू थ्रोन्स. तर या पानात तुम्हाला काय दिसतंय? छोटे छोटे काटे दिसतात, सुईसारखे छोटे छोटे काटे असतात. ॲज अ रिझल्ट दे लूज व्हेरी लिटल वॉटर बाय इव्हॅपोरेशन्स. ते उन्हात ठेवल्यामुळे त्याच्यामध्ये जे इव्हॅपोरेशन झालं, तर या झाडावरती काटे असल्यामुळे या पानामधलं इव्हॅपोरेशन खूप कमी झालं. द स्टेम स्टोअर्स वॉटर अँड फूड अँड इज देअर फॉर फ्लेशी. याचं खोड आणि हे पानं हे एकच आहे. तर हे कसे दिसतंय? मांसल असतं, याच्यामध्येच ते अन्न स्टोअर करत असतं. द स्टेम आर ग्रीन ॲज दे परफॉर्म फोटोसिंथेसिस. स्टेम पहा कसं दिसतंय? ग्रीन दिसते. आणि आपल्याला माहिती आहे ग्रीन प्लांट्स ह्या ग्रीन दिसतात. का दिसतात? तर त्याच्यामध्ये असणाऱ्या फोटोसिंथेसिस प्रक्रिया करण्यासाठी जे आवश्यक घटक असतो तो म्हणजे क्लोरोप्लास्ट. तर क्लोरोप्लास्ट म्हणजे हरित लोह असल्यामुळे हे प्लांट्स, कोणताही प्लांट्स हे ग्रीन इन कलर दिसतं. देअर रूट्स पेनिट्रेट्स डीप इन टू द सॉईल. तर हे जे आहे त्याचे रूट्स कसे असतात? डीप इन टू सॉईल इन सर्च ऑफ वॉटर. इथे कसं असते? पाण्याची कमतरता असते, त्याच्यामुळे याचे मूळस हे जमिनीत खूप पाण्याच्या शोधामध्ये खूप खोल गेले असतात. देर इज अ थिक लेअर ऑफ अ वॅक्सी सबस्टन्स ऑन द स्टेम्स ऑफ दीज प्लांट्स टू. आपण पाहिलं ॲक्वॅटिक प्लांट्सच्या लीव्हजवरती वॅक्सी लेअर असतो. तो कशासाठी असतो? तो पाणी त्या झाडांना लागू नये, ते नासून जाऊ नये, ते पानं खराब होऊ नये, त्याचं स्टेम खराब होऊ नये. तर याच्यावरती वॅक्सी लेअर असतो, तर ते इव्हॅपोरेशन्स कमी व्हावं म्हणून. कारण की तिथे एक तर पाण्याची कमतरता आहे, त्यामुळे इथे पाणी कमी उडावं, इव्हॅपोरेशन्स होऊ नये, त्यासाठी त्याच्यावरती वॅक्सी लेअर असतो. नेक्स्ट पॉईंट इज दॅट adaptation in plants of snow region. See that पण आताच्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की त्याचे प्लांट्स कसे असतात? असे उतरते पानं असणारे प्लांट्स असतात. इन व्हॉट वे आर स्लोपिंग ब्रँचेस युजफुल टू प्लांट्स इन अ स्नो रिजन. तर या स्नो रिजनमध्ये हे असे स्लोपिंग प्लांट असणारे हे असे का असतात? ह्याला कसे उपयोगी असतात? ह्याचे जे ब्रँचेस आहेत अशा खाली उतरते असतात. प्लांट्स ऑफ स्नो रिजन
mainly include conifer like deodar, pine. These trees are conical in shape. हे असे conical in shape मध्ये असतात. Due to their sloping branches, in the heavy snowfall and extreme cold in these regions, their conical shape prevents the snow from accumulating on the tree, and the thick bark helps the tree to withstand to the cold. तर हे कोनिकल शेप असल्यामुळे काय होतं, याच्यावरती बर्फ जमा होत नाही. जर खूप सारा बर्फ पडायला लागला, स्नोफॉल झालं, तर काय होईल, आपल्यासारखं आंब्याचं झाड असेल तर काय होईल, त्याच्यावर सगळा बर्फ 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 जमा होईल आणि ते झाड मोडून जाईल. तर याच्यावरती बर्फ जमा होत नाही आणि त्यामुळे हे झाड आणि याचं जे खोड असतं हे खूप थिक असतं, असं चिवट असतं, कणखर असतं. त्या झाडाचा पण पानांचा त्याला फायदा होतो आणि त्या खोडाच्या कणखरतेचा पण त्याला फायदा होतो. नेक्स्ट पॉईंट इज दॅट ॲडॅप्टेशन इन प्लांट्स ऑफ फॉरेस्ट रिजन. फॉरेस्ट रिजनमधील प्लांट्समध्ये कसं ॲडॅप्टेशन असतं. अ व्हरायटी ऑफ प्लांट्स, ट्रीज, shrubs and herbs are found in forest. जंगल म्हणल्यानंतर तिथे झुडपे असतील, झाडे असतील, गवताळ प्रदेश असेल, आर फाउंड इन फॉरेस्ट. दीज प्लांट्स कम्प्लीट अमॉंगस्ट देमसेल्व्स फॉर सनलाईट. त्यांच्यामध्येच मग सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी स्पर्धा लागते, कारण की सूर्यप्रकाश जर मिळाला नाही तर झाडाची वाढ होणार नाही. तर सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी झाडे उंच उंच होत असतात. Hence, trees grow tall, get sunlight, and climbers and vines grow to a great height with the support of trees. मग त्याच्यामध्ये जे वेलवर्गीय वनस्पती असतात ते त्या झाडावरचा आधार घेत त्या झाडावर उंचपर्यंत जातात. स्प्रिंग लाईक tendrils on the stem of some climbers is an example of adaptations. तर हे जी मोठे मोठे वृक्षावरती जातात आणि वेली त्याच्यावरती चढतात. ते कशाच्या आधाराने चढतात. तुम्ही झाडांना, तुम्ही कारला, दोडका, भोपळा आपल्याकडे बघितला असेल किंवा काकडीची वेल बघितली असेल, त्याला अशा स्प्रिंग्स असतात. त्या स्प्रिंगच्या आधाराने ते पकडत पकडत ते झाडाच्या वरती जातं. हे एक त्या वेलीमध्ये झालेलं ॲडॅप्टेशन असतो, बदल असतो. नेक्स्ट पॉईंट इज दॅट ॲडॅप्टेशन इन ग्रासलँड प्लांट्स. तर गवताळ भागामधील प्लांट्समध्ये काय ॲडॅप्टेशन असतं हे आपण पाहूया. डायव्हर्स टाइप्स ऑफ बुशेस अँड ग्रासेस आर फाउंड इन द ग्रासलँड. विविध प्रकारचे झुडपे, गवतं त्या ग्रासलँड भागात दिसतात. फायबरस रूट्स ऑफ ग्रासेस प्रिव्हेंट सॉइल इरेजन. तर फायबरस रूट्स जे असतात हे काय होते, ते मातीला पकडून बसतात. त्यामुळे जे मातीचे धूप होणार असते, इरेजन होणार असतं, हे थांबले जातं. ग्रासेस इन द इक्वेटोरियल रिजन. जे गवत असतं ते कटी प्रदेशामधील आर व्हेरी टॉल. तर ते खूप उंच असतं. ॲनिमल्स लाईक टायगर, एलिफंट्स अँड डिअर कॅन रिमेन हिडन इन दीज ग्रास. ते गवत इतकं उंच असतं की त्याच्यामध्ये एलिफंटसुद्धा लपू शकतात. टायगर्स हे प्राणी तिथे आढळून येतात. हाऊएव्हर ग्रासेस इन कोल्ड रिजन आर व्हेरी शॉर्ट. तर जे कोल्ड रिजन आहे, थंड प्रदेशामधील जे गवताळ प्रदेश आहेत तिथले गवत हे खूप शॉर्ट असतं आणि तिथे कोणते प्राणी आढळतात. ॲनिमल्स लाईक द रॅबिट आर फाउंड इन सच ग्रासेस. वॉस्ट मेडोज आर फाउंड इन हिली एरिया ॲज वेल ॲज प्लेन. तर हे खूप मोठ्या प्रमाणात तर अशा प्रकारचे जे व्हास्ट मेडोज असतात, मोठमोठे कुरणं असतात, हे डोंगराळ भागात तसेच प्लेन पठारावर सुद्धा आढळून येतात. ऑब्झर्व अँड नोट डाऊन द ॲडॅप्टेशन्स इन पार्ट्स ऑफ प्लांट्स लाईक पोटॅटो, ग्राउंडनट, yam, water hyacinth, aloe, acacia, carrot, onion, beetle ground, grapes, wine. तर हे सगळे जे आहेत यांच्यात कसं असतं, प्रत्येकाला एक कंद असतो.
तो जमिनीत गाडला गेला असतो आणि त्याचा वरचा भाग जरी नंतर नष्ट झाला तर त्या कंदाच्या साहाय्याने ते नवीन प्रकारे ते उगवून येतं. नंतर आहे ॲडॅप्टेशन फॉर इंजेक्शन ऑफ फूड इन प्लांट्स. तर आपण नवीन भाग बघूया, ॲडॅप्टेशन फॉर इंजेक्शन ऑफ फूड इन प्लांट्स. तर आपण पाहिलं आहे की आतापर्यंत पाहिलं आहे की प्लांट्सचे कसे असतात, स्वयंपोषी असतात. दे प्रिपेअर देअर ओन फूड. But here we see that how that plants depends on other plants. Most of plants are anchored in the ground and are autotrophic. आपण पाहिलं की मोस्ट प्लांट्स कसे असतात, ॲटोट्रॉपिक असतात, स्वयंपोषी असतात. बट देअर वी सी डिफरंट टाइप्स ऑफ प्लांट्स. हाऊएव्हर प्लांट्स लाईक डॉडर, कॅस्क्युटा आर पॅरासायटिक. तर हे कसं असते, अवलंबी असते, स्वतःनं तयार करत नाही, तर ते दुसऱ्याच्या झाडावर दुसऱ्याचं अन्न खाऊन जगतो. द प्लांट्स बॉडी डॉडर कन्सिस्ट ऑफ येल्लो वायर लाईक स्टेम्स. तुम्ही कधी पाहिलं असं नाही, एखाद्या झाडावरती असे पिवळ्या प्रकारचे वायरासारखं टाकलं असतं, तर ते आहे कॅस्क्युटा डॉडर. इट इज अ लीफलेस अँड कॅन नॉट परफॉर्म फोटोसिंथेसिस. तर मगच तुम्हाला सांगितलं की ज्याचं प्लांट्समध्ये फोटोसिंथेसिस होतं त्याचा कलर कसा असतो, हिरवा असतो, ग्रीन कलर असतो. तर ह्याचा कलर येल्लो असतो, तर याच्यामध्ये फोटोसिंथेसिस होत नाही. हाऊएव्हर इट हॅज हिस्टोरियल सकिंग रूट्स फॉर ॲब्झॉर्बिंग न्यूट्रियंट्स फ्रॉम द होस्ट प्लांट. तर याच्यामध्ये कसे असतात, ह्याचे रूट्स वेगळे असतात. ते रूट्स काय काम करतात, दुसऱ्या झाडांमधले न्यूट्रियंट्स शोषून घेण्याचं काम हे मुळे करतात. हिस्टॉरिकल सकिंग रूट्स याचे असतात. दीज रूट्स पेनिट्रेट्स अप टू द कंडक्टिंग व्हेसल्स ऑफ द होस्ट प्लांट टू ॲब्झॉर्ब वॉटर अँड फूड. तर त्या होस्ट जो प्लांट असतो त्याच्यावरती हे रूट्स त्याच्यामध्ये शिरतात आणि त्याच्यामधून पाणी आणि अन्न शोषून घेतात. तर त्यानंतर मुद्दा आहे, फंगी डू नॉट हॅव क्लोरोफिल. तुम्हाला फंगी माहिती आहे, बुरशी. फंगी डू नॉट हॅव क्लोरोफिल, त्यात क्लोरोफिल नसतं. अँड कॅन नॉट परफॉर्म फोटोसिंथेसिस, आणि ते फोटोसिंथेसिस सुद्धा करत नाही. दे ऑब्टेन फूड फ्रॉम स्टार्ची फूड स्टफ्स लाईक भाकरी अँड ब्रेड. दे हॅव अ रूट लाईक फायबर्स फॉर ॲब्झॉर्बेशन ऑफ फूड. तर ही फंगी काय कशावर येते आपल्याला माहिती आहे. आपण एखादा भाकरीचा तुकडा जर ठेवला असेल 1-2 दिवस, तर त्याच्यावरती बुरशी येते. आपल्याला काळे काळे डॉट्स त्याच्यावर आलेले दिसतात. त्याला सुद्धा काय असतात, रूट्स लाईक फायबर्स असतात, आणि ते त्या भाकरी आणि ब्रेड्समधले आवश्यक घटक शोषून घेतात. प्लांट्स नीड नायट्रोजन. प्लांट्सला वाढीला काय लागतं, नायट्रोजन लागतो. आपण आपल्या शेतामध्ये पाहतो, आपण जो ते पांढरं खत असतं युरिया, जे पाणी टाकलं की हातावर घेतलं असतं आणि पाणी टाकलं असतं थंड लागतं, ते असतो युरिया. तर ते असतं नायट्रोजन, तो महत्त्वाचा असतो. दुसरे घटक आहे फॉस्फरस, पोटॅशियम फॉर ग्रोथ. प्लांट्स दॅट ग्रो इन सॉईल विच इज डिफिशियंट इन नायट्रोजन लाईक ड्रोसेरा. तर असे काही प्लांट्स आहेत की जिथे जर त्यांना नायट्रोजनची जर कमतरता असेल, त्याला म्हणलं जातं ड्रोसेरा. Venus flytrap, peacher plants, etc. fulfilling their need of nitrogen by consuming insects. तर बघा, व्हेनस फ्लायट्रॅप, पीचर प्लांट्स हे काय करतात, त्यांची नायट्रोजनची जी गरज असते ते कीटकांना खाऊन भागवतात. Adaptations are seen in these plants which serve to attract insects and hold them कॅप्टिव्ह. तर याच्यामध्ये जे अडॅप्टेशन झालं असतं आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर बघा, हे व्हेनस फ्लायट्रॅप कसं कीटकांना आकर्षित करतं, हे एक त्याच्यामध्ये झालेलं ॲडॅप्टेशन असतं. म्हणजे त्यांना जर आकर्षित केलं तरच कीटक त्याच्याकडे आकर्षिले जातील. त्यांचा जो सुवासिक असेल किंवा तो त्याचा आकर्षक कलर असेल, त्याच्या हे ॲडॅप्टेशन त्याच्यामध्ये झालेलं आहे. कारण की त्याच्याकडे कीटकं आकर्षित केले जावेत आणि त्याची जी नायट्रोजनची जी भूक आहे, जी गरज आहे, ती पूर्ण व्हावी. हे याच्यासाठी याच्यामध्ये हा रंगीत संगीतपणा जो आकर्षक आहे हे त्याच्यामध्ये ॲडॅप्टेशन झालेलं असतं.
माशी तिथे खाण्यासाठी आलेली आहे, तर तिला हे खाण्याचं लालच दिलेलं आहे, हे त्याला आकर्षित केलेलं आहे, इथे एक अडॅप्टेशन झालेलं आहे आणि ती त्याला ते फ्लाय ट्रॅप कसं पकडतं हे आपण पाहू शकता. हे पकडलेलं आहे त्या माशीला आणि ती माशी त्यातून काही बाहेर येऊ शकत नाही. अशा प्रकारे हे फ्लाय ट्रॅप झालेलं आहे. कसे पकडते पहा. Yes. तर अशा प्रकारे ॲडॅप्टेशन इन प्लांट्स आपण इथपर्यंत पाहिलेलं आहे. पुढच्या भागामध्ये आपण ॲडॅप्टेशन इन ॲनिमल्स हा भाग पाहू. पार्ट 2 मध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि समोरचे भाग आपण बनवणार आहोत, तर ते सुद्धा. Enjoyed the session. If you like this video, press like button, subscribe our channel, and press the bell icon to get the daily notification of our channel. Thank you.